मंडळी, मी तुम्हाला बोललो होतो की हे ते डेस्टिनेशन एकदम जबरदस्त गार. कालच पाऊस पडलेला आहे. नमस्कार मंडळी, स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्लॉग आपला पार्टीवरती असणार आहे आणि आपल्यासोबत पेटबुल सुद्धा असणार आहे. तर मंडळी, आज आपल्याला एक पार्टीवरती स्पेशल व्लॉग असेल. आपल्याबरोबर पेटबुल सुद्धा असणार आहे. पण मंडळी, विषय असा आहे की एकदम नॅचरल म्हणजे नेचर जे तिथलं आहे एकदम जबरदस्त असताना माझ्या मागचा तुम्ही बघू शकता. अजून मी पार्टीचं तुम्हाला लोकेशन दाखवलेलं नाही, जे एकदम जबरदस्त लोकेशन आहे. तुम्ही मंडळी व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेलच. तर निश्चित मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर निश्चित करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. चला मंडळी. फायनली मंडळी, आपण आपल्या डेस्टिनेशनला पोहोचलेलो आहे. मी तुम्हाला आता माझ्या मागच्या कॅमेऱ्याने ते दाखवतो की कसं आहे. मागं मंडळी आपली सगळी तयार आहे, रेडी आहे. आपल्या बंधूंची ते बाईक सुद्धा आहे, ॲव्हेंजर. तर मी तुम्हाला ते माझ्या मागच्या बॅक कॅमेऱ्याने ते तुम्हाला सर्व लोकेशन इथलं दाखवतोय मंडळी. एकदम जबरदस्त, एकदम गार. कालच पाऊस पडल्यामुळे आणि आपला आवा का इथं पेटबुल पळतो इकडे. पेटबुल गेलेला आहे तिकडे प्रतीकडे. तर मंडळी, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने मी इथलं डेस्टिनेशन दाखवतोय. एकदम म्हणजे पार्टीत तुम्ही आता मी तुम्हाला जास्त एक्सप्लेन करत बसत नाही. वी विल सी. मंडळी, मी तुम्हाला बोललो होतो की हे ते डेस्टिनेशन एकदम जबरदस्त गार. कालच पाऊस पडलेला आहे आणि एकदम गार जबरदस्त म्हणजे एसी पेक्षा सुद्धा जबरदस्त वाटतं. नॅचरल तर नॅचरल असतं सगळं. तर तुम्ही बघू शकता इकडे सगळं एकदम इथून आपण एंटर केला आणि एंटर केल्यानंतर हा सगळा परिसर आहे तो असा आहे. पूर्ण झाडे आहे आणि मध्येच हा पेस फक्त मोकळा आहे. आणि तुम्ही बघू शकता की या ठिकाणी पलीकडच्या साईडला वाडा आहे. फक्त आता पाणी नसल्यामुळे तिथं दिसत नाही आपल्याला काही. मसाला भाजायचा चाललेला आहे. मंडळी, आपले मागचे 2-3 ब्लॉग तर पार्टीवरती झालेले आहे. जबरदस्त डेलिशियस आपण नेहमीच करतो काय ना काहीतरी. आता एक ब्लॉग आपण नॅचरल पार्टी आपली गावाकडे होती तीच पार्टी, पण मात्र जंगलात आज आपण पार्टी केलेली आहे. त्याचे दृश्य तुम्ही आधीकडून बघितलेलं आहे. आता जरा चमचमीत आपण चिकन रस्सा खाणार आहोत.